नमस्कार, मी भारती हंडे शिवनेर प्राईमच्या दिनविशेष या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सुविचार आपल्याला कमी शब्दात खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगतात, ज्या आपल्या जीवनाला अधिक ऊर्जावान बनवतात, जीवन जगावं कसं हे शिकवतात. म्हणून दिनविशेष या कार्यक्रमाची सुरुवात आपण दररोज एका प्रेरणादायी सुविचाराने करत असतो. आणि आपला आजचा सुविचार आहे, माणसाला खाली आणणारा गर्वापेक्षा वेगवान मार्ग नाही. त्याचबरोबर आपल्या मराठी भाषेत म्हणीला देखील तितकंच महत्त्व आहे. आणि आपली आजची म्हण आहे, आपला हात जगन्नाथ, म्हणजेच आपली प्रगती ही आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्याचबरोबर घटना, जन्म, मृत्यू आपल्या कर्तृत्वाने नव्हे तर जन्ममृत्यूनेही एखाद्या सामान्य दिवसाला विशेष बनवणारे महान लोक व घटना यांच्याबद्दलची माहिती आपण शिवनेर प्राईमच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. चला तर मग आजचे दिनविशेष पाहूया. आज 5 मार्च 2020 वार गुरुवार. दिनविशेषच्या सुरुवातीला आपण इतिहासातील काही महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 1666 छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायगडावरून आग्र्याला प्रयाण केले. तर 1997 संत ज्ञानेश्वरांची प्रतिमा असलेले टपाल तिकीट प्रकाशित झाले. त्याचबरोबर 1997 धार्मिक जनजागृतीबद्दल दिला जाणारा जॉन एम टेम्पलटन पुरस्कार पांडुरंग शास्त्री आठवले यांना जाहीर करण्यात आला. त्याचबरोबर 1998 रशियाकडून घेतलेल्या सिंधू रक्षक पाणबुडीचे मुंबईत आगमन झाले. या होत्या आजच्या दिवसातील महत्त्वाच्या इतिहासकालीन घटना. तर आता आपण पाहणार आहोत आजच्या दिवसातील महत्त्वाचे जन्मदिवस. 1512 नकाशाकार आणि गणितज्ञ गेहार्ट मार्केटर यांचा जन्म झालाय. तर 1908 ब्रिटिश आणि अमेरिकन रंगभूमीवरील आणि हॉलिवूड चित्रपटातील अभिनेते सर रेक्स हॅरिसन यांचा देखील जन्म झालाय. त्याचबरोबर 1910 संपादक श्रीपाद वामन काळे यांचा देखील जन्म झालाय. त्याचबरोबर 1913 किरण घराण्याच्या शास्त्रीय गायिका गंगूबाई हनगळ यांचा देखील जन्म झालाय. तर 1974 अभिनेता हितेन तेजवानी यांचा देखील जन्म झालाय. हे होते आजच्या दिवसातील काही महत्त्वाचे जन्मदिवस. तर आता आपण पाहणार आहोत आजच्या दिवसातील महत्त्वाचे मृत्यूदिवस. 1914 नाटककार, समीक्षक आणि प्राध्यापक शांताराम अनंत देसाई यांचं निधन झाले. तर 1968 समाजशास्त्रज्ञ व ग्रंथकार नारायण गोविंद चाफेकर यांचं देखील निधन झाले. त्याचबरोबर 1985 महाराष्ट्र संस्कृतिकार सहस्रबुद्धे यांचं देखील निधन झाले. तर 1985 कोषागार तत्वज्ञान महाकोशाचे संपादक देविदास दत्तात्रय वाडेकर यांचं देखील निधन झाले. त्याचबरोबर 1989 गदार पार्टीचे एक संस्थापक बाबा पृथ्वीसिंग आझाद यांचं देखील निधन झाले. तर 1995 हिंदी चित्रपट अभिनेते जलाल आगा यांचं देखील निधन झाले. हे होते आजच्या दिवसातील काही महत्त्वाचे दिनविशेष. आजच्या शिवनेर प्राईमच्या दिनविशेष या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटू याच वेळी शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम दिनविशेष. धन्यवाद. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आज शिवनेर प्राईमला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.